हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण बघणार आहोत बी फार्म अँड पोस्ट ग्रॅज्युएट फार्म डी ॲडमिशनची कॅप राऊंडची प्रोसेस. त्यासाठी आपण सगळ्यात आधी फार्मसीच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. त्यावर तुम्ही डायरेक्टली क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. सर्वात आधी वेबसाईटवरती आल्यावर आपल्याला इथे डाव्या बाजूला इन्फॉर्मेशन ब्राउचर म्हणजेच माहिती पुस्तिका दिलेली आहे, ती आपल्याला बघून घ्यायची आहे. ती डाउनलोड करून वाचायची आहे. त्यात कोणकोणते पॉईंट्स दिलेले आहेत ते समजून घ्यायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला जो एंटायर शेड्यूल राहील या प्रोसेसचा, कॅप राऊंडचा जो शेड्यूल राहील, कोणत्या तारखेला फॉर्म स्टार्ट झाले, कोणत्याला एंड होईल, ते आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर इथे आपण वरती क्लिक केल्यानंतर इथे आलो साईटवरती. त्यानंतर इथे दिलेलं आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऑफ अप्लिकेशन अँड अपलोडिंग ऑफ रिक्वायरमेंट डॉक्युमेंट्स बाय द कॅन्डिडेट फॉर ॲडमिशन ऑन वेबसाईट. तर फर्स्ट डेट इथे दिलेले आहे 7/8/2024, म्हणजे 7/8/2024ला फॉर्म स्टार्ट झाले आहेत कॅप राऊंडचे रजिस्ट्रेशन. आणि लास्ट डेट आहे 14/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर या तारखेच्या दरम्यानच आपण फॉर्म भरू शकतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि ते डॉक्युमेंट जे आहे ते व्हेरिफिकेशन कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपला फॉर्म जो आहे तो इनकम्प्लीट असेल. तर इथे आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 2 ऑप्शन्स दिलेले आहेत. एक ऑप्शन्स आहे ई स्क्रुटिनी मोड. ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला फिजिकल मोड हवा की ई स्क्रुटिनी मोड हवा. जर आपण ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट केला तर यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स घेऊन कोणत्याही कॉलेजला जायची गरज नाही व्हेरिफिकेशनसाठी. आपण डायरेक्टली अपलोड केलेले डॉक्युमेंट ऑनलाईन व्हेरीफाय होईल आणि त्याचं आपल्याला एक्नॉलेजमेंट म्हणजेच पावती मिळेल आपल्या लॉगिनमध्ये. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे तो आहे फिजिकल स्क्रुटिनी मोड. यासाठी आपल्याला फिजिकली कॉलेज सिलेक्ट करून तिथे व्हेरिफिकेशनसाठी सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जावं लागेल आणि त्यानंतर आपला फॉर्म कम्प्लिटली सबमिट होईल. तर इथे तारखा बरोबर लक्षात ठेवायचं आहे. फॉर्म स्टार्टिंग डेट आहे 7/8/24, लास्ट डेट आहे 14/8/24. त्यानंतर व्हेरिफिकेशनची जी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते होईल 8/8/2024 पासून ते 16/8/2024 पर्यंत. ओके. त्यानंतर आपल्याला थर्ड पॉईंट दिलेला आहे डिस्प्ले ऑफ प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती आपली डिस्प्ले होईल 19/8/2024ला आणि त्याच्यानंतर त्यामध्ये काही त्रुटी जर आढळलीच आपल्या फॉर्ममध्ये तर ती आपण त्रुटी काढू शकू 20/8/2024 ते 22/8/2024 या दरम्यान. आपल्याला जे काही त्रुटी आपल्या फॉर्ममध्ये असेल ती आपण सबमिट करून रिमूव्ह करू शकू. आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती 24/8/2024ला डिस्प्ले होईल याच वेबसाईटवरती. संपूर्ण प्रोसेस जी आहे ती याच वेबसाईटवरती होणार आहे. तर ठीक आहे, सध्या आपण आता न्यू रजिस्ट्रेशनसाठी जाणार आहोत. इथे आपल्याला होम पेजवर आल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनसाठी जायचं आहे. त्यासाठी आपण न्यू रजिस्ट्रेशन या बटनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे MST CET 2024 डिटेल हे विचारलेले आहे. तर इथे क्वेश्चन आहे हॅव यू अपियर्ड फॉर MST CET 2024. म्हणजे तुम्ही जी CET आहे फार्मसीची ती 2024ची दिलेली आहे का? जर नो असेल तर नो म्हणावं लागेल. आणि समजा आपण CET नसेल दिली तर आपल्याला दुसरा क्वेश्चन येईल का तुम्ही नीट ही एक्झाम दिलेली आहे का? आणि तिथे पण आपण नो जर केली तर मग त्यांचा क्वेश्चन येईल की तुम्ही फॉरेन NRI कॅन्डिडेट आहे का? तर असं आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. तर आता इथे आपण सगळ्या स्टार्टिंगला CET दिलेली आहे म्हणून यस करत आहोत. त्यानंतर आपल्याला MST CET 2024 ॲप्लिकेशन नंबर एंटर करायचा आहे. इथे ॲप्लिकेशन नंबर आणि रोल नंबर जो आहे आपला MST CET रोल नंबर हा आपल्याला जो आपला
स्कोर कार्ड राहील सीईटीचं त्याच्यावरती दिलेलं आहे. तर ते आपण आता इथे एंटर करून घेऊ. सगळ्यात आधी ऍप्लिकेशन नंबर आपण एंटर करू. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन आहे MST CET 2024 रोल नंबर. प्लीज एंटर युअर रोल नंबर इन विच यू हॅव ऑब्टेन हायेस्ट स्कोर. इथे आपण दोन CET असतात, PCM और PCB. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला ज्यामध्ये जास्त मार्क्स असेल त्याचा रोल नंबर तुम्ही इथे एंटर करायचा आहे. तर इथे आता आपण PCBचा रोल नंबर एंटर करू. माझ्याकडे PCBचे मार्क्स जास्त आहे त्यामुळे मी PCBचे रोल नंबर एंटर करणार आहे. रोल नंबर एंटर झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे डेट ऑफ बर्थ जी राहील आपली ती इथे सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ इथे आता आपण सिलेक्ट करत आहोत. सगळ्यात आधी इयर, त्यानंतर मंथ आणि त्यानंतर डेट. तर या फॉर्मॅटमध्ये आपण संपूर्ण माहिती फिल करायची आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यात आधी आपण आपला क्वेश्चन विचारलेला आहे, हॅव यू अपियर्ड फॉर MST CET 2024? यस केलेला आहे आपण. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर CETचा, त्यानंतर CETचा रोल नंबर. तर इथे आपण दोन्ही CETद्वारे आपण फॉर्म भरू शकतो, PCB और PCM. तर आपल्याला ज्याच्यात जास्त मार्क्स आहे त्याचा आपण रोल नंबर इथे एंटर करायचा आहे, म्हणजे आपले नंबर लागण्याचे चान्सेस वाढणार आहे. त्यानंतर आपण इथे एंटर करायचं आहे MST CET DOB, डेट ऑफ बर्थ, आणि चेक CET डिटेल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक CET डिटेल्स वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं नाव आलेलं आहे, कॅन्डिडेट नेम, त्यानंतर फिजिक्सचे पर्सेंटाईल आलेले आहे, त्यानंतर केमिस्ट्रीचे पर्सेंटाईल आलेले आहे, बायोलॉजीचे पर्सेंटाईल आलेले आहे आणि टोटल पर्सेंटाईल आलेले आहे. तर हे आपण एक वेळा टॅली करून घ्यायचे आहे आपल्या स्कोर कार्ड सोबत. आपल्याला जे स्कोर कार्ड मध्ये मार्क्स मिळाले आहे आणि इथे जे दाखवत आहे ते सेम आहे का नाही, आणि ते टॅली झाल्यानंतर पुढे आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यांनी. नंबर 1 दिलेला आहे, रीड द इन्फॉर्मेशन ब्राउचर केअरफुली, मेक ऑल द सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आर प्रॉपरली स्कॅन. म्हणजे जे आपले डॉक्युमेंट राहील ते स्कॅन स्पष्ट झालेले पाहिजे. त्यानंतर काइंडली चेक फॉलोइंग डिटेल बिफोर सेंडिंग ई-व्हेरिफिकेशन. ई-व्हेरिफिकेशनला फॉर्म सबमिट करायच्या आधी या सगळ्या गोष्टी आपण चेक करायच्या आहेत. त्यानंतर चेक डेली SMS व्हॉट्सअप मेसेज ऑन युअर रजिस्टर्ड नंबर, म्हणजे आपल्या रजिस्टर्ड नंबरवरती नेहमी मेसेज आणि SMS किंवा व्हॉट्सअप चेक करत राहायचं आहे, त्यांचा काही नवीन मेसेज येईल का. झाल्यानंतर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करायचं. आता सेव्ह आणि प्रोसीड वरती इथे आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला जी स्क्रीन आलेली आहे ती आहे पर्सनल डिटेलची. इथे आपल्याला पर्सनल डिटेल भरायची आहे. तर इथे दिलेलं आहे उमेदवाराचे पूर्ण नाव. इथे आपल्याला पूर्ण नाव भरायचे आहे, जे आपल्या 12वीच्या मार्कशीटमध्ये जसे नाव दिलेले आहे त्याचप्रमाणे इथे भरायचे आहे. त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक होता कामा नये हे आपल्याला एक बघायचं आहे. तर इथे आता आपण इन्फॉर्मेशन फिलअप करत आहोत. सगळ्यात आधी नाव फिलअप केलेलं आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे एंटर करायचं आहे फादर्स नेम. त्यानंतर इथे एंटर करायचं आहे मदर्स नेम. त्यानंतर आपल्याला इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर जेंडर पुन्हा सिलेक्ट करून कन्फर्म करायचं आहे. सगळ्यात आधी इयर सिलेक्ट करू आपण, त्यानंतर मंथ आणि फायनली डेट. त्यानंतर पुन्हा डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला रिलीजन, धर्म काय आहे आपला ते सिलेक्ट करायचं आहे. इथे मी सिलेक्ट करत आहे हिंदू. त्यानंतर रिजन म्हणजे प्रदेश, आपला रूरल आहे की अर्बन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथे मी रूरल सिलेक्ट करत आहे. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम, आपली फॅमिली इन्कम किती आहे ते सिलेक्ट करायचं आहे. 0 ते 15,000, 15,000 ते 50,000, 50,000 ते 1,00,000, याप्रमाणे आपलं जे असेल इन्कम सर्टिफिकेट त्यानुसार ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथे मी सिलेक्ट करत आहे 15,000 ते 50,000. त्यानंतर आपली मातृभाषा सिलेक्ट करायची आहे. इथे मातृभाषा मी सिलेक्ट करत आहे मराठी. तुमची जी असेल ती तुम्ही करू शकता, हिंदी, सिंधी किंवा आणखी काही. त्यानंतर आपल्याला इथे नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे, इंडियन. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे. जसं आपल्या आधार कार्डवरती ॲड्रेस असेल त्याप्रमाणे इथे एंटर करायचा आहे. इथे मी ॲड्रेस एंटर करत आहे. आपला ॲड्रेस एंटर करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे आपले राज्य सिलेक्ट करायचे आहे. मी इथे सिलेक्ट करत आहे महाराष्ट्र. त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे आपलं. त्यानंतर आपल्याला इथे पोस्टल पिनकोड टाकायचा आहे आपला. पोस्टल पिनकोड आपल्या पत्त्याचा पिनकोड. त्यानंतर दूरध्वनी क्रमांक, टेलिफोन नंबर असेल तर, नसेल तर तसंच सोडायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला ईमेल आय डी एंटर करायचा आहे. ही संपूर्ण माहिती फिलअप झाल्यानंतर आपल्याला एक वेळा चेक करून घ्यायचं आहे की आपण बरोबर फिलअप केलेलं आहे की नाही. आता इथे त्यांनी लिहिलेलं आहे, वन टाइम पासवर्ड OTP विल बी सेंड टू द मोबाईल नंबर गिवन बिलो फॉर ॲक्टिव्हेशन ऑफ युअर लॉगिन. काइंडली मेक शुअर दॅट मोबाईल नंबर इज करेक्ट. This mobile number will be used for further communication. Candidate can use one mobile number for one application. इथे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण जो मोबाईल नंबर इथे एंटर करत आहोत त्याच्यावरती एक OTP येईल आणि त्याच्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होईल. आपल्याला मोबाईल नंबर काळजीपूर्वक भरायचा आहे कारण की त्याच्यावर OTP येणार आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला चूज पासवर्ड म्हटलेलं आहे. इथे आता आपण पासवर्ड चूज करणार आहोत जो आपल्याला वाटते तो. पासवर्ड एंटर करून झालेला आहे. सर्वात
आधी आपण पासवर्ड जो आपल्याला वाटते तो सिलेक्ट केला, त्याच्यानंतर सेम पासवर्ड पुन्हा एंटर केला आपण आणि त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आहे, जे खाली वर्ड दिलेले आहे तेच. संपूर्ण माहिती आपली फिलअप झालेली आहे, त्यामुळे आता आपण सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करत आहे. इथे आता आपल्याला OTP येत आहे, जो आपण मोबाईल नंबर एंटर केला आहे त्याच्यावर. आणि OTP इथे सबमिट केल्यानंतर आपल्याला इथे व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. इथे आता OTP एंटर केलेला आहे. आता व्हेरीफाय OTP वरती क्लिक करत आहे. इथे आता आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. पण आलेलं आहे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली फॉर ॲडमिशन टू फर्स्ट इयर ऑफ अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल कोर्स इन B Pharmacy or पोस्ट ग्रॅज्युएट फॉर्म D फॉर द अकॅडमिक इयर 24-25. तर इथे हा आपला ॲप्लिकेशन नंबर आहे. सेम ॲप्लिकेशन नंबर आणि जो आपण पासवर्ड यूज केलेला आहे तो पुन्हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे किंवा कुठे लिहून ठेवायचा आहे आपण, जेणेकरून आपल्याला पुढे लॉग इन करता येईल. ते झाल्यानंतर आता इथे आपल्याला क्लिक करायचं प्रोसीड टू कम्प्लीट ॲप्लिकेशन फॉर्म. जर आता आपल्याजवळ सगळे डिटेल्स वगैरे असतील, सगळे डॉक्युमेंट्स असतील, तर आपण इथे क्लिक करू शकतो. आणि नसेल तर इथे आपण क्लोज करून पुन्हा नंतर आपल्या जर कधी डॉक्युमेंट येईल तेव्हा आपण इथे पुन्हा ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून पुन्हा आपण आपला फॉर्म रिझ्यूम करू शकतो. सध्या मी इथे क्लिक करत आहे तुम्हाला नेक्स्ट पेज दाखवायसाठी. इथे आता आपण प्रोसीड केलेला आहे आणि इथे आता आलेला आहे ॲप्लिकेशन ID, जो आता क्रिएट झाला होता आपला. आणि त्यानंतर आपण जो पासवर्ड एंटर केला होता सेम पासवर्ड इथे यूज होईल. ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड हे टाकल्यानंतर हा कॅप्चा फिलअप करायचा आणि साइन इन करायचा. आता ही आपण बघितली रजिस्ट्रेशनची प्रोसेस. आता हा व्हिडिओ खूप लांब होत आहे, त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की आता आपण जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यानंतर कशी माहिती फिलअप करायची आणि अपलोड कसे करायचे डॉक्युमेंट आणि त्याचं व्हेरिफिकेशन कसं होईल. ठीक आहे. तर सध्या पार्ट 1 जो आहे व्हिडिओचा तो आपण एंड करत आहोत आणि पार्ट 2 मध्ये लगेच भेटूया कंप्लीट प्रोसेस सोबत. त्यामध्ये आपण फॉर्म फिलिंग आणि डॉक्युमेंट अपलोडिंगची प्रोसेस बघूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.